हो चालेल. एसीतून पाणी आलं बघा. हॅलो, अरे एसीतून पाणी गळतोय. किती वाजेपर्यंत येशील? हा ठीक आहे, ये लवकर ये. तो एसी वाला गेला का थोड्या वेळात, मी जरा जाऊन येतो. अहो पण त्या एसी वाल्याला काय सांगू? त्याला सांग टीव्ही रिपेअर कर आणि फिश टँक मधला पाणी चेंज कर. काय रे सारखं वहिनींना त्रास देत असतो? अरे एवढं दिवसभर ट्रॅव्हल करतोस व्लॉग साठी वगैरे, बाहेर बाहेर फिरत असतोस, तरी तुझा चेहरा आहे तसाच आहे. आईला आम्ही जरा कुठं फिरलो तर चेहऱ्यावरती डेड स्किन ना ब्लॅकेट जमा होतात. कारण मी मुस्तादचं स्किन लाइटनिंग किट यूज करतो. ते काय असतं? हे बघ, हे आहे मुस्तादचं हर्बल मेन स्क्रब. यामध्ये हळद आणि ॲलोवेराच्या बिया आहेत, ज्या तुझ्या चेहऱ्यावरून डेड स्किन काढायला मदत करेल. त्यानंतर हा फेसवॉश यूज करायचा, ज्यामध्ये हळदीचे खरे गुण आहेत, जो तुझ्या चेहऱ्यावरून हायपर पिगमेंटेशन कमी करून तुझा चेहरा डीपली क्लीन करेल. हे तर एक नंबर आहे. मला पण सांग, तू कुठून विकत घेतलंस? अरे हे मी ऑनलाईन मागवलंय, तू पण ऑनलाईन मागव. याची लिंक मी कमेंट आणि डिस्क्रिप्शन मध्ये पिन करून ठेवले.